तर जय शिवराय भावांनो, मी तुमचाच भाऊ सौरभ वागचौरे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या सौरभ अपडेटच्या भीमजयंतीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. तर म्हणून आपण आजपासून भीमजयंतीपर्यंत आपल्या याच्यावरती भीमजयंतीच्या कमिंग सूनच्या सिंगल फोटोच्या किंवा ग्रुप डिझाईनच्या खूप कडक आणि खूप नाद व्हिडिओ जे आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. तर त्या व्हिडिओ जे आहे भाऊनो बघण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ऑल ऑप्शन जो आहे भाऊनो नक्की सिलेक्ट करा, जेणेकरून आपण त्या व्हिडिओ जे आहे जेव्हा आपण अपलोड करू तर त्याची नोटिफिकेशन जे आहे तुमच्या फोनला पडेल. तुमचा फोन तुम्हाला सांगेल की आपल्या भावाची यूट्यूबची व्हिडिओ जे आहे ते अपलोड झाली. नक्की ती व्हिडिओ जे आहे ते बघून घ्यावा. नक्कीच भाऊ सबस्क्राईब करून ऑल ऑप्शन जो आहे नक्की सिलेक्ट करा. तर भाऊ तुम्हाला आपलं आजचं जे काही बॅनर आहे ते कशा प्रकारे बनवायचे, तुम्हाला तुमचं नाव जे म्हणून कशाप्रकारे टाकायचे एकदम मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर आपली व्हिडिओ जी आहे ती जरा स्किप करता बघा. तुम्हाला जर आपली आजची व्हिडिओ आवडली नक्की एक व्हिडिओ लाईक करून सबस्क्राईब करून घ्या आणि म्हणून प्रत्येकाने कमेंट करा जय भीम. प्रत्येकाची कमेंट पाहिजेच, नक्की कमेंट करून जा, सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. तर मग भाऊ चला आपल्या जी काही भीमजयंतीची पहिली व्हिडिओ आहे त्या पहिल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. You're a superhero. ओके, तर भाऊ काहीच असं टाईपचं आपलं एकदम कडक एकदम खतरनाक बॅनर झाले. तुम्हाला कसं वाटतंय आंबेडकरांचं नक्कीच मला कमेंट करून सांगा. प्रत्येकाने कमेंट करा जय भीम, कमेंट पाहिजेच भाऊ. तुम्हाला टाईपचं बॅनर जो आहे तुमच्या नावाचा, तुमच्या प्रतिष्ठानचा किंवा तुमच्या मंडळाचा कशा प्रकारे बनवायचा आहे एकदम मी स्टेप बाय स्टेप सांगेल. तुम्हाला फक्त तुमचं नाव चेंज करायचं आहे खाली आणि तुमचा जो काही बॅनर आहे तो अगदी एक स्टेपमध्ये क्रिएट होणार आहे भाऊ. एकदम स्टेप बाय स्टेप बघूयाच. पण आपली व्हिडिओ जी आहे ती जरा स्किप करता बघा. तुम्हाला जर खरंच आपला आजचं बॅनर आवडलं असेल नक्की एक व्हिडिओ लाईक करून टाका, सबस्क्राईब पण नक्की करून घ्या भाऊ, कारण खूप कडक व्हिडिओ जे आहे तिथून पुढं पण येणार आहे. नक्की सबस्क्राईब करून ऑल ऑप्शन जो आहे तो नक्की सिलेक्ट करा भाऊ. सिम्पली एव्हत बॅक आणि तुम्हाला आपण पेज पण प्रोव्हाइड केलं आहे आणि जे कॅपेक्स लॅबची PLP आहे तर ती पण प्रोव्हाइड केली. तर कोणताच प्रॉब्लेम जो आहे तुम्हाला एडिटिंग करता येणार नाही. जरी काय प्रॉब्लेम आला तुम्ही सिम्पली व्हिडिओच्या खाली कमेंट करा किंवा इंस्टावरती जा, माझे एक युजर नेम आहे सौरभ वागचौरे, ते सर्च करा भाऊ, मला मेसेज करा. आपण प्रत्येकाला असतो नक्कीच काय प्रॉब्लेम आला कमेंट करा किंवा मेसेज करा. ओके, तर एव्हत बॅक भाऊ आणि सिम्पली तुम्ही कोणत्या आपण ॲपमध्ये तुमची एडिटिंग जी आहे ती करू शकता, कारण आपण तुम्हाला PLP पण प्रोव्हाइड केली आणि PHP पण प्रोव्हाइड केलं आहे. तर नो प्रॉब्लेम भाऊ. सिम्पली आपण PLP जे आहे आपल्या पिक्स लॅबमध्ये ओपन करणार आहोत. सिम्पली आपण आपल्या पिक्स लॅबला ओपन करून घ्या. तुम्ही कोणत्या आपण ॲपला ओपन करून घ्या. ओके, तर कॅसं करून घ्यायचं भाऊ. हा न्यू टेक जो आहे तुमच्या पुढे काय असं स्टेपने येऊन जाईल. तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे टेक तुमचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून हा जो काही न्यू टेक्स्ट आहे तो तुम्हाला डिलीट करून टाकायचा आहे. तर ओके करून भाऊ सांगितल्याप्रमाणे आपण तुम्हाला PHP पण प्रोव्हाइड केलं आहे आणि जे काही PLP आहे ती पण प्रोव्हाइड केली भाऊ. सिम्पली आपण PLP जे आहे म्हणजे त्यातून तुम्हाला तुमचं नाव जे आहे ते कसं चेंज करायचं आहे आणि भाऊ अगदी एका स्टेपमध्ये तुमची एडिटिंग जे आहे कशा प्रकारे कंप्लीट होणार आहे ते आपण पुढे बघत. पण तुम्हाला ज्या PHP प्रोव्हाइड केलं आहे ते एकदा बघून घ्या. ओके, मग तुम्ही खाली डबल चौकोचं ऑप्शन तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. यातून सर्च करून घ्यायचं भाऊ. मग ते ऑप्शन भेटेल फ्रॉम गॅलरी, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, तुमच्याकडून तुमची गॅलरी जी आहे ती ओपन होऊन जाईल. तुम्ही सर्व फोटो जे भाऊ शोध आणि तुम्ही आपला PNGचा फोटो जो आहे प्रोव्हाइड केलं भाऊ. तुझ्या गॅलरी नवीन फोटो येईल तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर #1 PNG बाय सौरभ. तर टाईपची आपली PNG इमेजची फाईल जी आहे ती होणार आहे. तर #1 काय, #2 भाऊ, #3 #4 अशा खूप व्हिडिओ कडक आणि खूप नाद इथून पुढं पण येणार आहे. नक्की सबस्क्राईब करून ऑल ऑप्शन जो आहे नक्की सिलेक्ट करा भाऊ, कारण भीमजयंतीचा खूप कडक आणि खूप नाद व्हिडिओ येणार आहे. नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर भाऊ एकूण मी तुम्हाला 3 3 6 7 8 7 ओके, तर खूप कडक आणि खूप अल्ट्रा क्वालिटीचा प्रोव्हाइड केला आहे. नक्कीच तुम्ही ह्या PNG इमेजची फाईल जी आहे डाउनलोड करून कोणत्या पण ॲपमध्ये ह्या PNG इमेज जी आहे त्या ॲड करून तुमची एडिटिंग जी आहे ती करू शकता भाऊ. नक्कीच करून घ्या. आपण काय करत नाही सध्या, कारण खूप मोठी व्हिडिओ होईल. आपण जेव्हा आपण डायरेक्ट PLPकडे तुम्हाला तुमचं नाव टाकून अगदी एका स्टेपमध्ये एडिटिंग जी आहे ती कशाप्रकारे करायची आपण बघून घेऊ. ओके, तर डाउनलोड करून घ्या आणि कोणत्या पण ॲपमध्ये ॲड करा भाऊ. आणि तुम्हाला सिम्पली PNG इमेज जी आहे म्हणजे PLP फाईल आणि किंवा PNG इमेज तुम्हाला डाउनलोड करताच भाऊ. शेजारी व्हिडिओ नक्की तिकडे बघून घ्या. तर मटेरियल जे आहे ते कसं डाउनलोड करायचं पासवर्ड जे म्हणून कशाप्रकारे टाकायचं आहे एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलं तेवढं नक्की तेवढं बघा. पासवर्ड टाकून मटेरियल जे आहे डाउनलोड करून कोणत्या पण ॲपमध्ये ॲड करून तुमची एडिटिंग जी आहे ती करा. ओके, तर एव्हत बॅक भाऊ आणि सिम्पली आपण स्लॅबला क्लोज करून टाकूयात. ओके, परत ओपन करून घेऊयात. तर कॅन्सल करून घ्यायचं भाऊ. आपण जे तुम्हाला PLP प्रोव्हाइड केली तिथे ॲडमिनची 3 टिंब आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. खाली तुमचं ऑप्शन आहे open.pl फाईल त्यावरती क्लिक करा भाऊ. आणि आपण अशा प्रकारच्या खूप कडक निलेश लंके, धुलीवंदन, रंगपंचमी, होली भाऊ खूप कडक व्हिडिओ जे आहे टाकत असतो. नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर भाऊवरती एक ऑप्शन आहे .plpचा. ओके, मध्ये तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे वरती एक ॲरो आहे त्यावरती क्लिक करून भाऊ तुमच्या पुढे जे काही फाईल मॅनेज जे आहे ते ओपन होऊन जाईल. तुम्ही सर्व फोटो जे भाऊ शोधले आणि तुम्ही आपली PLP डाउनलोड केस भाऊ तुम्ही डाउनलोड PLP येईल तर डाउनलोड फोटो जे आहे शोधून घ्यायचं आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. ओके, तर महाशिवरात्री, शिवजयंती सुविचार खूप कडक आणि खूप नाद PLP आपण तुम्हाला प्रोव्हाइड असतो. नक्कीच भाऊ सबस्क्राईब करून ऑल ऑप्शन जो आहे नक्की सिलेक्ट करा. ओके, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर भाऊ एव्हस सर्वात शेवटी तुम्हाला दिसेल की #1 PLP बाय म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर #1 PLP बाय सौरभ. तर टाईपची आपली आजची PLP होणार आहे. नक्कीच डाउनलोड करून घ्या. याला पासवर्ड टाकून तुम्ही PLP जे आहे
ती अनलॉक करा आणि भाऊ तुम्हाला पासवर्ड जो आहे टाकता दिसेल त्याला मटेरियल जे आउट करता दिसेल भाऊ एक व्हिडिओ होईल नक्की टीवर बघून मटेरियल जे आहे ते कसं आउट करायचे त्या पासवर्ड जो आहे म्हणून कस्टमर टाकायचं आहे एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलं तेवढं नक्की तेवढं जा बघा व मटेरियल जे आउट करून तुमची एडिटिंग जी आहे ती चालू करा ओके म्हणून आपण आपल्या आजच्या PLPवर क्लिक करून ओके ओपन आणि ॲडवर क्लिक करून आपल्या PLPला ओपन पण करून घ्यायचे आणि ॲड पण करून घ्यायचे ओके तर म्हणून काही स्टॅपची आपली एकदम कडक एकदम मस्त बॅन झाले तुम्हाला कसं वाटते नक्कीच मला कमेंट करून सांगा भाऊ प्रत्येकाने कमेंट करा जय भीम कमेंट करायलाच नका सबस्क्राईब अजून केलं असेल नक्की सबस्क्राईब करून घ्या ओके तर भाऊ तुम्हाला सिम्पली यामध्ये तुमचं जे काही नाव आहे ते चेंज करायचे तुमचा बॅनर जो काय आहे तो अगदी एका स्टेपमध्ये रेडी होणार आहे सिम्पली आपण ते पुढे बघूयात पण लाईक करा सबस्क्राईब करा तर भाऊ वरती एक डबल चौकोनचं ऐकून तुम्हाला त्यावरती क्लिक करायचे आपण या बॅनरमध्ये जे काही लेअर वगैरे ॲड केलं म्हणजे पेज इमेज जे काही टेक्स्ट वगैरे ॲड केलं तुमच्याकडे म्हणजे स्टेपनं तुम्हाला जेव्हा वाटलं की काही चेंजेस करायचे तुम्ही सिम्पली स्टेपनं अनलॉक करून कोणती पण पेज इमेज जे आहे ती कुठे पण असं शेअर करू शकता ओके म्हणजे अशा टाईपनं ओके तर काही करायची गरज नाही भाऊ एकदम तुम्हाला ॲक्युरेट शेअर करून देईल तुम्हाला कशा प्रकारची तर हालचाल करायची गरज नाही तुम्ही सिम्पली बॅक करायला आणि ज्या पेज इमेज ज्या आहे त्या अनलॉक केला आहे ते लॉक करून टाका ओके भाऊ एवढ्यात आपल्या आजच्या मेन पॉईंट केलं तुम्हाला सिम्पली तुमचं काही नाव आहे मंडळाचं कसं टाकायचं आहे ते आपण बघून घेतो ओके डबल तुम्हाला क्लिक करायचं आपण जे काही नाव टाकायचं चूक ते इथं अशा टाईपनं अनलॉक करा जे काय आपलं युनिकोड आहे तो पण अनलॉक करा ओके आणि जर काही झूम आउट इन केलं ते झूम आउट करा डबल की तो पण क्लिक करा आपण जे काही नाव टाकलं तुम्हाला त्यावर डबल टॅप करायचं भाऊ तुमच्याकडे ABCD येऊन जाईल भाऊ तुम्हाला जे काही म्हणजे समजेल की हे काय ABCD आहे भाऊ टेन्शन घ्यायची गरज नाही तुम्हाला सिम्पली बॅक करायचे तुम्हाला एक ॲप लागेल तुमचं पण नाव टाकायचं इथं तो म्हणजे इंडियन फॉन्ट कन्वर्टर भाऊ टाईपचा ॲप आहे तुम्हाला प्ले स्टोर भेटून जाईल नक्की प्ले स्टोरचा इन्स्टॉल करा ओपन करा भाऊ इथे पहिलं एक ऑप्शन आहे युनिकोड टू देऊ त्यावर ते क्लिक करा ओके आणि भाऊ तुम्हाला जे काय नाव टाकायचं तुमचं म्हणजे तुमच्या मंडळाचं असो तुम्ही सिम्पली टाकून घ्यायचं अशा टाईपनं ओके म्हणून मराठी लँग्वेज करा ओके अशा टाईपनं तर मित्रमंडळ बी ठेवू का आपण असं टाकूयात तुम्ही कोणतं पण टाकू शकता नो प्रॉब्लेम भाऊ परिवार टाकूयात आपण सिम्पली म्हणून इथे मध्ये एक ऑप्शन आहे युनिकोड टू त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे ओके तुमचे काही नाव आहे ते खाली येईल तर कॉपीचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा नाव जे आहे ते कॉपी करा बॅक घ्या पेक्सला आपलं ओपन करून घ्या ओके जे नाव तुम्ही कॉपी केलं इथं हे डिलीट करा जे नाव तुम्ही कॉपी केलं ते पेस्ट करा ओके करा भाऊ तुमचे काही नाव आहे ते चेंज होऊन जाईल ऑटोमॅटिकली तुम्हाला सिम्पली चेंज करायची गरज नाही तुम्ही सिम्पली बॅक करा ओके अशा टाईप नाव तुम्ही चेंज करा तर भाऊ आपण तिचं काही शुभेच्छुक नाव ॲड केलं तुम्ही ते पण चेंज करू शकता भाऊ सिम्पली तर झूम आउट करून घ्या आपलं जे काही नाव आहे त्यावर डबल टॅपच तुम्हाला ओके तुम्ही इथं अभिवादक टाकू शकता शुभेच्छुक टाकू शकता भाऊ काही पण टाकून तुम्हाला ओके करायचं ओके म्हणून आपण तो तुमचा लोगो वगैरे ॲड करा तुम्ही आपण सध्या करत नाही कारण खूप मोठी व्हिडिओ आपली सिम्पली आपण जे क्रिएट केले ते आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घेतो ओके भाऊ तुम्हाला ते टिंब आहे त्यावरती क्लिक करायचे इथे एक ऑप्शन आहे एक्सपोर्ट इमेज त्यावरती क्लिक करा भाऊ याची काही क्वालिटी आहे भाऊ तुम्हाला एकदम 18 करायची भीमजयंतीत म्हणजे क्वालिटी जी आहे ती 18 पाहिजेच नक्कीच 18 करा शेवटी क्लिक करून आपला जो काही बॅनर आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून टाका तर भाऊ व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा प्रत्येकाने कमेंट करा जय भीम कमेंट करायच नका सबस्क्राईब पण करून घ्या भाऊ कारण खूप कडक व्हिडिओ जे आहे भीमजयंतीच्या पुढे पण येणार आहे नक्कीच सबस्क्राईब करून घ्या तर भाऊ एव्हॅत बॅक आणि तुम्ही जो काय माझा व्हिडिओ आहे लाईक करा सबस्क्राईब करायलाच नका कमेंट करून घ्या तर तुम्ही जो काय माझा व्हिडिओ आहे तो अगदी माझून शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून आभार भाऊ मनापासून धन्यवाद